उपस्थित सर्व तरुण समितीचे सदस्य आणि माझ्या समोर उपस्थित मापसा शहरातील हिंदू भगिनी बांधवांनो, इथे येण्याचा माझा योग नक्कीच होता. 2 वर्षापूर्वी जेव्हा लॉकडाऊन सुरू व्हायच्याही आदल्या वर्षी मी व्याख्यानासाठी यावं याप्रमाणे नियोजन झालेलं होतं, पण काही अपरिहार्य कारणाने त्यावेळेला मला हा योग आला नाही. पण 2 वर्षाच्या सुट्टीनंतर, प्रदीर्घ सुट्टीनंतर पुन्हा याच मंचावरती तुमच्यासमोर संवाद साधण्यासाठी उभा आहे. भारतीय इतिहासातील सोनेरी पाने असा विषय दिलेला असताना मी 3 दिवसापासून अस्वस्थ होतो. वक्त्याला ना त्याची एक लिंक मिळणं फार आवश्यक असतं बोलण्यासाठी, संवाद साधण्यासाठी, त्याचे विचार प्रकट करण्यासाठी. ती लिंकच मला काही 3 दिवसापासून मी कुठनं कशी काय सुरुवात करू की जेणेकरून भारतीय इतिहासातल्या सोनेरी पानांबद्दल मला इथपर्यंत आजच्यापर्यंत येता येऊ शकेल. अगदी पुस्तक वगैरे सुद्धा बरोबर आणलेलं होतं. काल थोडंसं वाचन करावं आणि हे करावं, पण काही केलं मला ती लिंक मिळत नव्हती. सकाळी इथं मी अतिशय सुंदर ज्ञानेश्वरी मधलं ओम नमोजी आद्या ऐकलं आणि मला एक हळूहळू बोलण्यासाठी विषय मिळाला. भारतीय इतिहास जो आपल्यापासून काही कारणास्तव दडवून ठेवलेला होता. त्याची राजकीय कारणं असतील, सामाजिक कारणं असतील, सांस्कृतिक कारणं असतील, नाही होतीच. म्हणूनच आपल्यापासून हा इतिहास पानांमध्ये दडवून ठेवला. मी ज्या वेळेला फर्गसन कॉलेजमध्ये नाटकाच्या वगैरे प्रॅक्टिसेस करायचो कॉलेजमध्ये असताना, त्यावेळेला जसे जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीमध्ये निवेदिता मेनन सारखे प्राध्यापक असतात किंवा वक्ते येतात, तसे आमच्याही इथे काही शहाणे होते आणि त्यांनी मला एक खूप महत्वाचं वाक्य सांगितलं. त्यांच्या मते त्यांना माहित नव्हतं माझ्यावरती संघाचे संस्कार आहेत किंवा काय, किंवा इतिहास या गोष्टीला कशा पद्धतीने बघावं हे त्यांना माहित नव्हतं. पण त्यांनी मला एक असं वाक्य सांगितलं, ज्या वर्तमानाच्या खांद्यावरती, म्हणजे कसं बरोबर उलट आणि ट्विस्ट करून माणसं सांगतात, ज्या वर्तमानाच्या खांद्यावरती भूतकाळाचं भूत असतं त्या वर्तमानाला भविष्य नसतं. वाक्य असं पाहिजे, किंवा जे मी शिकलो ते असं होतं की जे वर्तमान आपल्या भूतकाळाची पवित्र परंपरा घेऊन खांद्यावर घेऊन चालत असतो, तो भूतकाळच त्याला भविष्य काळाची योग्य दिशा देत असतो. सो अशा पद्धतीने ट्विस्टेड इतिहास कायम आपल्याकडे दिला. आपल्याला जो इतिहास सांगितला गेला, जो इतिहास आपण शिकत गेलो, त्याच्यामध्ये कायम आपल्याला असं हे केलं गेलं की आपण मोगली आक्रमणांसमोर शरणागत झालो. 1200 सालापासून ज्या वेळेला इसवी सन 1200 मध्ये ज्या वेळेला इथे मुघल सत्ता प्रस्थापित झाली हिंदुस्थानामध्ये, ती तुमच्या शरणागतीमुळे झाली, असं झालेलं नाही. इतिहासाची पानं ज्या वेळेला तुम्ही उलगडून बघत असता, त्यावेळेला जवळजवळ 850 वर्षाचा संघर्ष हिंदुस्थाननी केलेला आहे, लक्षात ठेवा. मोहम्मद घोरीने त्याच्या 54 वर्षाच्या आयुष्यात 17 वेळा हिंदुस्थानवरती स्वारी केली. 17 वेळा. दरवेळेला असं सांगितलं गेलं की तो इथे यायचा, लुटालूट करायचा आणि निघून जायचा. असं झालेलं नाही. त्याला इथं नक्कीच सत्ता प्रस्थापित करायची होती, पण ती इथल्या हिंदू राजवटीने, हिंदूशाहीने होऊन दिली नाही. आपला संपूर्ण त्या काळातला इतिहास हा संघर्षाने भरलेला आहे. त्याच्या अगोदरची तर आपली किती उज्ज्वल परंपरा आहे याबद्दल मी सांगणं, अनेकांचा त्याच्यामध्ये अभ्यास असणार आहे की या इथे काव्य, शास्त्र, विनोद, साहित्य याची इतकी मोठी परंपरा होती की या इथेच भरत मुनींनी काव्यशास्त्र नाट्यावरती एक आजचं पुस्तक, डॉक्युमेंटेशन शास्त्र लिहिलं. त्याला भरत मुनींचं नाट्यशास्त्र म्हणलं जातं. ते जवळजवळ 4000 वर्षापूर्वीपासून लिहिलेलं आहे, श्लोकबद्ध करून ठेवलेलं आहे. इतकं अत्यंत अप टू डेट, जे जर तुम्ही ट्रान्सलेट करून आजही शिकवायला, वाचायला सुरुवात केली तर आपल्याला जाणवतं की किती छोट्या छोट्या गोष्टींचा इथं विचार केलेला आहे.
नाट्यशास्त्रामध्ये मेकअप कसा करावा या संदर्भातले श्लोक आहे. तर ज्यावेळेला तुम्ही गोव्यामध्ये म्हणजे त्यांनी त्यावेळच्या प्रादेशिक याच्याप्रमाणे नकाशा सांगितलेला होता. परंतु आसामपासून ते गोव्यापर्यंत आणि जम्मूपासून ते खाली केरळपर्यंत तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी नाट्यप्रयोग अथवा नृत्यकला सादर करणार असाल, तर कशा पद्धतीने रंगभूषा आणि वेशभूषा केली पाहिजे याचं डॉक्युमेंटेड लिखित स्वरूपात शास्त्र लिहिलं गेलेलं आहे. ते या भरतभूमीमध्ये लिहिलेलं आहे. ब्रेन ट्यूमरचं ऑपरेशन कसं करावं काट्यानी, कवटी उघडून याचं पूर्ण विश्लेषण हे इथे चरकांनी करून ठेवलेलं आहे. प्लास्टिक सर्जरी कशी करावी याचं पूर्ण विश्लेषण, लिखाण हे इथे लिहून ठेवलेलं आहे, केलं गेलेलं आहे. इतकी पवित्र आणि भव्य परंपरा भारताची होती. भारताचा इतिहास, हिंदुस्थानचा इतिहास हा तेव्हापासून सुरू झालेला होता. आपल्याला असं सांगितलं गेलं की ब्रिटिश इथं आले आणि त्यांनी हा इथला काय म्हणतो आपण तुकड्या तुकड्यामध्ये विभागला गेलेला भारत एक केला. त्याला भारत नावाचं, श्रेष्ठ भारत नावाचं नाव, इंडिया नावाचं नाव हे ब्रिटिश राज्यकर्त्यांनी दिलं. त्याच्या आधीच या माणसांनी ते काम करून ठेवलेलं होतं. आचार्य चाणक्य. राजनीती, व्यवहार नीती, अर्थशास्त्र या सगळ्याबद्दल डॉक्युमेंट, मी मुद्दामून डॉक्युमेंट्स हा शब्द, कारण आजकाल तो शब्द कळतो आणि आपल्याला जे काही नवे इतिहास शिकवणारे असतात ते असेच कुठली तरी डॉक्युमेंटची चार हे आपल्या तोंडावर मारतात आणि आपलं तोंड गप्प करण्याचा प्रयत्न करतात. यांनी कौटिल्य अर्थशास्त्र नावाचा इतिहास आधीच लिहून ठेवलेला होता. स्वतःच्या कर्तृत्वाने चंद्रगुप्त मौर्य साम्राज्य स्थापित केलं होतं. चंद्रगुप्ताला सम्राट म्हणून अभिषिक्त केलं होतं आणि एकसंध भारत हीच त्यांची त्यावेळची काय म्हणतो आपण अँबिशन होती, महत्वाकांक्षा होती आणि त्यांनी केलेलं होतं. ज्या वेळेला अलेक्झांडरने आपल्यावरती आक्रमण केलं त्यावेळेला त्या त्या विभागातले क्षत्रप ज्यांना म्हणतात, म्हणजे आत्ताचा जर विचार केला तर मुख्यमंत्री, हे शरण जात होते आणि त्यांच्या त्या छोट्या छोट्या राज्यांमधल्या छोट्याशा स्वार्थ आणि एकमेकांमधल्या हेव्या दाव्यांमुळे ते शत्रूला आपल्याकडे आपली भूमी पादाक्रांत करण्यासाठी स्वागत करत होते. बघा, इतिहास रिपीट होतो. आजही कुठेतरी आपल्याला बंगालमध्ये असेल, महाराष्ट्रात असेल, दिल्लीमध्ये असेल, क्षत्र स्वतंत्र राज्य असल्यासारखं घोषित करतात आणि बोलायला लागलेले. हा देश एकसंध आहे. भारत नावाच्या भूमीमधल्या छोट्या छोट्या राज्यांमधले आपण मुख्यमंत्री किंवा क्षत्रप आहोत. याची कुठेतरी राजकीय स्वार्थामुळे असेल किंवा एक वेगळी सिस्टीम आता आपल्यावरती राज्यकर्ती म्हणून गेले 7-7.5 वर्ष राज्य करत आहे म्हणून त्या रागापोटी असेल, त्या राजकारणापोटी असेल, पण अशा पद्धतीचा हेव्या दाव्यांचं राजकारण सुरू झालेलं आहे, जे तेव्हाही सुरू झालेलं होतं. आणि म्हणून त्यावेळेला चाणक्यानी एकसंध राष्ट्राची निर्मिती व्हायला पाहिजे आणि म्हणून चंद्रगुप्त मौर्य नंदाला तिथनं हटवलं. कारण भ्रष्टाचाराने बरबटलेलं राज्य होतं की जिथे अंत्यविधीच्या लाकडांसाठी सुद्धा टॅक्स भरावा लागत होता. ज्या वेळेला तिजोरी कमी व्हायची त्यावेळेला अंत्यविधीच्या लाकडांसाठी सुद्धा टॅक्स द्यावा लागत होता. अशा नंदाला हटवून, म्हणजे ते शेंडी सोडणं, तो झालेला अपमान, वैयक्तिक अपमान हे आपण थोड्या काळासाठी सोडून देऊया. मूळ त्यांचा हेतू होता की हे अत्यंत भ्रष्टाचारी राज्य आहे, भ्रष्टाचारी राजा इथे राज्य करतोय, प्रजा नाडली गेलेली आहे, नागवी होत आहे, त्यांच्यासाठी इथं नवीन साम्राज्याची निर्मिती व्हायलाच पाहिजे. आणि म्हणून चंद्रगुप्त मौर्याला त्यांनी या देशामध्ये मगधाच्या साम्राज्यामध्ये प्रस्थापित केलं आणि संपूर्ण तेव्हाच त्यांचं राज्य हा आजचा जो आपला भारत देश बघतो त्याच्यातला खालचा प्रदेश काही सोडला तर संपूर्ण एकसंध भारतवर्ष हे पहिल्यांदा तिथं निर्माण केलं गेलं. आणि त्याची पहिल्यांदा संकल्पना मांडली गेली ती आर्य चाणक्यांनी मांडलेली होती, लक्षात ठेवा. ती ब्रिटिशांनी मांडलेली नव्हती. ब्रिटिशांचा अशा पद्धतीने इतिहासाची मोडतोड ही ज्या वेळेला 1857चं बंड झालं आणि त्यांना धोका निर्माण झाला की इथले सैनिक किंवा इथली जनता ही अशा पद्धतीने पारतंत्र्य स्वीकारणार नाही, परतंत्र स्वीकारणार नाही, त्यांचा बुद्धिभेद केला पाहिजे. आणि मेकॉले नावाचा शिक्षण तज्ञांनी याचा अभ्यास करून अतिशय शांत पद्धतीने, ब्रिटिश फार हुशार होते, त्यांनी मुघलांप्रमाणे नुसतं आक्रमण हे इथल्या जमिनीवर केलं नाही, भूभागासाठी केलं नाही, त्यांनी इथल्या पुढच्या पिढ्यांची विचारशक्तीच नष्ट केली आहे, लक्षात ठेवा. त्यांनी एक सेट कार्यक्रम केला ब्रिटिशांनी, मेकॉलेच्या माध्यमातून असेल,
एक सेट कार्यक्रम केला की यांना त्यांच्या उज्ज्वल परंपरेबद्दल काही सांगायचंच नाही. भारताची, हिंदुस्थानची जी उज्ज्वल परंपरा आर्य, चाणक्य, पाणिनी, भीष्म इथपासून आलेली आहे, ती त्यांना सांगायचीच नाही. त्यांच्यावरती फार वेगळ्या पद्धतीने आजकाल तो एक शब्द खूप छान असतो, नॅरेशन सेट करायचं आणि इथल्या पुढच्या पिढ्या या फक्त आपल्यासाठी कारकून म्हणून उपयुक्त होतील अशा पद्धतीनेच घडवायच्या. त्यांना इंग्रजी या भाषेचं जबरदस्त आकर्षण निर्माण करायचं. इथल्या ज्या काही स्थानिक भाषा असतील त्या घराघरामध्ये बोलण्यासाठी जाऊ देत, पण शिक्षण पद्धतीमध्ये ती भाषा आणायचीच नाही. आणि त्यांनी इथली संस्कृत भाषा, मराठी भाषा ज्या कुठल्या त्या भागामध्ये बोलल्या जातील त्या भाषांचा सरसकट खून करायला सुरुवात केली. म्हणजे वॉरन हेस्टिंग्ज नावाचा जो गव्हर्नर होता तो येईस्तोवर ते अतिशय इथल्या परंपरांचं, इथल्या भाषेचं, इथल्या ज्ञानाचं, इथल्या साहित्याचं, इथल्या काव्याचं, इथल्या कलांचं अत्यंत कौतुक करत होते आणि आत्मसात करायचा प्रयत्न करत होते. पण जेव्हा त्यांच्या हे लक्षात आलं की इथं आपल्याला वर्षानुवर्ष आता राज्य करायचं आहे आणि हा देश आपल्याला लुटायचा आहे, हा देश आपल्याला संपवायचा आहे, त्यावेळेला त्यांनी इथली शिक्षण पद्धती बदलून टाकली. इथली गुरुकुल शिक्षण पद्धती बदलून टाकली आणि त्यांनी ते अभ्यासक्रम, पाठ्यपुस्तक अशा पद्धतीची शिक्षण पद्धती आणली. आणि त्याच्यामध्ये त्यांनी पहिलं नख जर कशाला लावलं असेल तर आपल्या इतिहासाला लावलं, आपल्या इतिहासाच्या परंपरेला लावलं. आणि तिथून पुढे जवळजवळ म्हणजे स्वतंत्र झाल्यानंतरही 60 वर्ष तशाच पद्धतीने इथला इतिहास हा दाबला गेला. इथल्या इतिहासाबद्दल अत्यंत विपरीत अनेक गोष्टी सांगितल्या गेल्या. म्हणूनच माझ्या कॉलेजमध्ये ते जे प्राध्यापक आले ते जेव्हा असं म्हणतात की इथल्या भूतकाळाचं भूत घेऊन जेव्हा वर्तमान चालेल त्या वर्तमानाला भविष्यकाळ नसतो, असं नाहीये. तुम्ही इतिहासात झालेल्या चुका सुद्धा असतील, इतिहासातून अनेक गोष्टी शिकत असता. आपण पुढं मार्गातिक्रमण कसं करायचं, आपण पुढं कसं जायचं, या गोष्टी आपण इतिहासातून शिकत असतो. आज जर आपण आर्य चाणक्य याचा जर अभ्यास करायला सुरुवात केली, याच्याबद्दल थोड्या जरी गोष्टी युट्यूबवर अनेक उपलब्ध आहेत. चंद्रप्रकाश द्विवेदी सारख्या एखाद्या अतिशय अभ्यासपूर्ण दिग्दर्शकांनी एक मोठी मालिका त्याच्यावरती केलेली होती, जी त्यावेळेला भारतामध्ये अतिशय गाजलेली होती. टॅक्सेशन कसं असावं, टॅक्स कसा घ्यावा, जनतेने कसं राहावं, जनतेची कर्तव्य काय, राजाची कर्तव्य काय, राजांनी कशा पद्धतीने आपला दिनक्रम करावा, इतके डिटेल्स या कौटिल्य अर्थशास्त्रामध्ये लिहून ठेवलेले आहेत. इतकंच नाही तर टॅक्समध्ये सुद्धा कशा पद्धतीने खनिज कशी असावी, धरण कसं बांधावं, कुठं बांधावं, किती एरियामध्ये बांधावं, ज्यांनी किती एरिया हा पाण्याखाली जाऊ शकतो, या सगळ्याचा अभ्यास तेव्हा करून ठेवलेला आहे. त्याच्यानंतरच्याही तज्ञांनी अभ्यास केलेला आहे, पण आपल्याकडे अभ्यासच झालेला नाही असं झालेलं नाही. आपला इतिहास हा मोहम्मद घोरीच्या आक्रमणांपासून सुरू होतो असं नाही, त्याच्या आधी हजारो वर्षाची परंपरा आहे. त्यांनी दुसरा मोठा आघात आपल्यावर हा केला की रामायण आणि महाभारत ही महाकाव्य आहेत, असं काही घडलंच नाही असं त्यांनी सांगितलं. त्यांनी दुसरा आणखीन एक नॅरेशन सेट केला जो त्याच्या आधीपासून नंतर तो चालवला गेला. आर्य नावाचे कोणीतरी रशियाच्या आसपास राहणारे माणसं होती, गोरी माणसं होती, ती इथं आली. त्यांनी इथल्या आदिवासी, वनवासी यांच्यावर आक्रमण केलं. त्यांच्या सर्व संस्कृतीला आणि याला धक्का लावला. त्यांना खाली लोटून दिलं श्रीलंकेपर्यंत. आणि हा जो गंगा जमुना भाग आहे, गंगा जमुना रियासत ज्याला म्हणतात, तिथे त्यांनी आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. असं काही झालेलं नाही, याचे पुरावे आता मिळायला लागले. आर्य नावाचा असा कुठलाही वंश नव्हता. आपल्यालाही माहिती आहे की संस्कृतमध्ये सन्माननीय माणसाला आर्य म्हटलं जातं, की आपण सगळे आर्य आहोत अशा अर्थी आर्य म्हटलं जातं त्यांना. ज्याला आपण आता मिस्टर योगेश सोमण, श्रीयुत योगेश सोमण, श्रीयुत अमुक अमुक, श्रीयुत संजय वालावरकर अशी जी नावं असतात त्याच्याऐवजी आर्य योगेश सोमण, आर्य एकमेकांना सन्मानाने बोलण्यासाठी आर्य या शब्दाचा हे होता. आर्य नावाचा असा कुठलाही वंश वगैरे काही नव्हता, हे इथलेच होते. हे आता सिद्ध व्हायला लागलं. हे आता का सिद्ध व्हायला लागलं तर अशा पद्धतीने अभ्यास करणाऱ्या अभ्यासकांना पोषक असं वातावरण गेल्या 7.5 वर्षांपासून तयार व्हायला लागलं. की अरे इतके दिवस आमच्यापासून या गोष्टी लपूनच ठेवल्या होत्या. आमच्या इथे भारत एक खोज नावाचं एक पुस्तक भारताच्या पहिल्या पंतप्रधानांनी लिहिलं आणि त्याच्यामध्ये असं लिहिलेलं होतं, जे आपल्या सगळ्यांचं सन्माननीय व्यक्तिमत्व आहे, आदराचं व्यक्तिमत्व आहे. ते म्हटलं की आमचा कणा ताठ होतो आणि मुजऱ्यासाठी हात हृदयाकडे जातो. अशा छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी डोंगरामध्ये दरोडेखोरी करणारा उंदीर असं वक्तव्य केलेलं होतं. ते खूप मोठं आंदोलन करून ते वक्तव्य त्या भारत एक खोज नावाच्या पुस्तकामधून काढून टाकावं लागलेलं होतं.
याच्या मागची मानसिकता काय होती? कदाचित तेही लहानपणापासून तसंच शिकले असतील, कारण ब्रिटिशांनी जे लिहून दिलेली पुस्तकं होती त्याप्रमाणेच ते शिकलेले होते. मानसिकता ही होती, की तुम्ही अभिमानाने उभे राहू शकाल. तुम्हाला तुमच्या परंपरांचा अभिमान वाटेल. अशा कुठल्याही गोष्टी तुमच्यापर्यंत येऊनच द्यायचा नाही. तुम्हाला कायम हे वाटत राहिलं पाहिजे, की आपला इतिहास हा पराभूताचा इतिहास आहे. आपला इतिहास हा शरणागताचा इतिहास आहे, असं झालेलं नाहीये. त्या एका सोमनाथ मंदिरावरती ज्यावेळेला मोहम्मद घोरीनी आक्रमण केलेलं होतं, 12 दिवस त्याला लढाई लढावी लागलेली होती गुजरातमध्ये सोमनाथच्या मंदिरासाठी. तो आला, एका रात्रीत आला, लुटालूट करून निघून गेला, असं झालेलं नाहीये. 5,000 हजार सैनिकांच्या तुकड्या सोमनाथाच्या त्या शिवपिंडीसाठी, त्या लिंगासाठी अक्षरशः रक्ताचे पाट सांडत होते 12 दिवस. शेवटी शेवटी जर शस्त्रच संपली होती, त्यावेळेला त्या लिंगाला मिठी मारून, म्हणजे असे मिठी मारून पडले, की त्यांना कापत-कापत त्या लिंगाची विटंबना करण्यासाठी मोहम्मद घोरीच्या सैनिकांना जावं लागलेलं होतं. तिथे रक्ताचा सडा, मांसाचा सडा, मुंडक्यांचा, तुटलेल्या हातापायांच्या तुकड्यांचा सडा पडलेला होता. हा संघर्ष हा शरणागताचा असू शकत नाही असं मला वाटतं. हा संघर्ष हा बलिदानाचा संघर्ष आहे. बलिदानासाठी, कुठल्या गोष्टीसाठी? आमच्या अभिमानाच्या गोष्टींच्यासाठी आम्ही हे बलिदान केलेलं आहे. यासाठी हा संघर्ष झालेला होता. कुठले आणि आले आणि बाकीचे सगळे पळून गेले आणि यांनी लुटलं. बरं, लुटण्यासाठी सुद्धा इतकी संपत्ती होती, की 3 का 4 दिवस ते मंदिर लुटलं जात होतं. त्या मंदिराची पुनर्स्थापना स्वतंत्र भारतामध्ये सोमनाथाची पुनर्स्थापना करण्याचं कन्हैयालाल मुंशी नावाच्या राजकीय नेत्यांनी ठरवलं. त्याला विरोध भारताच्या पहिल्या पंतप्रधानांनी केला. काय आवश्यकता आहे? एक मंदिर काय आवश्यकता आहे? आजही काही शहाणे आपल्याला म्हणतात बघा, कशाला राम मंदिर कशाला? तिथे एखादं हॉस्पिटल उभं करा. त्यांच्या हे लक्षात येत नाही, की ज्यावेळेला एक राम मंदिर उभं राहत असतं, त्यावेळेला इथे करोडो हिंदुस्थानियांच्या हृदयामध्येही राम जागृत होत असतो. एक मंदिर उभं राहणं म्हणजे ती फक्त वास्तू, दगडचिऱ्यांची वास्तू उभी राहत नसते. तर आपला अभिमानही जागृत होत असतो आणि आपण त्याच्याप्रती, त्या आदर्शाप्रती जाण्यासाठीची आपली पाऊलवाट सुरू झालेली असते आणि आपण त्याप्रमाणे मार्गातिक्रमण करायला लागलेलो असतो, हे लोकांच्या लक्षात येत नाही. स्वतंत्र हिंदुस्थानमध्ये कन्हैयालाल मुळशी आणि वल्लभभाई पटेल यांनी सोमनाथाचं मंदिर पुन्हा उभं करण्याच्या मागचा उद्देशच हा होता, की ही जी पराभूताची मानसिकता, पराभूताचा इतिहास जो आपल्याला शिकवला गेलेला आहे, तो इतिहास आपला नाहीये. आपला इतिहास हा पराक्रमाचाच इतिहास आहे. फक्त आपण कधी दुसऱ्यावर आक्रमण नाही केलं. त्यामुळे आम्हाला तसा इतिहास दाखवता येत नाही. हिंदुस्थानची ही परंपरा आहे, की तुम्ही सुखी राहा, आम्ही सुखी राहतो. तुम्ही आमच्यावर आक्रमण करू नका. पण आपल्या या चांगुलपणाचा दरवेळेला गैरफायदा घेतला गेला, की दरवेळेलाच आपल्याकडे आक्रमण केलं गेलं. भारतीय इतिहासाच्या सोनेरी पानांमधलं एक महत्वाचं सोनेरी पान या गेल्या 4 वर्षातलं आहे असं मला वाटतं. की ज्यावेळेला आमच्या उरी या चित्रपटाचा वारंवार, त्या एका इतिहासाचा मी एक साक्षीदार आहे त्या चित्रपटाच्या, त्यामुळे मी नेहमी उदाहरण देतो, की त्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अजित डोवालांची भूमिका करणारे परेश रावल सांगतात, की "ये नया भारत है, ये घर में घुस के मारेगा." हा पहिल्यांदा शेकडो वर्षानंतर घडलेला इतिहास आहे, हे लक्षात ठेवा. की तुम्ही जर असे आक्रमण करणार असाल आणि भारताचे लचके तोडणार असाल, हिंदुस्थानचे लचके तोडणार असाल, तर आता आम्ही तुमच्या घरामध्ये घुसून आक्रमण करू. आम्ही तिथल्या जनतेला त्रास देणार नाही, पण अशा पद्धतीची जी केंद्र आहेत, की जी भारताचा विध्वंस करण्यासाठी प्रशिक्षण देतात, शस्त्रसाठा करतात, आर्थिक काही गोष्टी करतात, त्या केंद्रांना आम्ही उद्ध्वस्त करू आणि एकदा नाही, वर्ष 2 वर्षाच्या अंतराने दुसऱ्यांदा, असा 2 वेळेला आपण सर्जिकल स्ट्राईक केला. एकदा जमिनीवरून केला आणि एकदा एअर स्ट्राईक केला. मला वाटतं ती सुद्धा भारताच्या इतिहासातील सोनेरी पान आहेत, कारण नवा इतिहास घडला. आपण अर्ज विनंत्या नाही करत बसलो. आपण यूएनमध्ये, युनायटेड नेशन्समध्ये निषेधाची पत्र नाही धाडत बसलो. आपण सैनिक धाडले आणि जे काही करायचं ते करून टाकलं आणि परत आले. या परंपरांचा पुन्हा-पुन्हा उद्घोष व्हायला पाहिजे, की ज्या आपल्यापर्यंत सांगितल्याच नाही. 1857 नंतर तुम्हाला कधी सांगितलंच गेलं नाही, की इथे एक असा मुघलांना हे करणारा एक छोटा, त्यावेळचा बाल शिवाजी नावाचा एक राजा झाला, की ज्यांनी हिंदुपत पातशाही पुन्हा रायगडावरती पुनर्स्थापित केली आणि जी पुढे नंतर संपूर्ण हिंदुस्थानवरती मराठी माणसाचं राज्य होतं. मी मुद्दामून मराठी म्हणणार नाही, कारण मग त्याला एक जातीवाचक हे येतं.
परंतु मराठी माणसाचं संपूर्ण हिंदुस्थानवर राज्य होतं. काय होतं हो तेव्हा शिवाजी महाराजांकडे? एक छोटी जहागिरी होती, पण मनात स्फुल्लिंग होता. मनामध्ये ही धगधगती ज्वाळा होती, की नाही मला असा मुजरा करायचा नाहीये या कुठल्या आदिलशाह, कुतुबशहाचा एक सरदार म्हणून आणि त्यांनी राजा म्हणून दिलेल्या किताबावरती मला समाधान मानायचं नाहीये. मला इथे माझं राज्य प्रस्थापित करायचंय, माझ्या माणसांचं राज्य प्रस्थापित करायचंय. कशासाठी करायचंय? की कोणीही इथं ओढ्याजवळ, नदीजवळ धुणी धुवायला आलेल्या आमच्या आया-बहिणी असतील आणि घोड्यावरनं येणारे कोणी सरदाराचे 4 शिपाई असतील आणि त्यांना उचलून घेऊन जाईल आणि नंतर त्यांची विटंबना करील. अशा घटना या राज्यामध्ये पुन्हा घडणार नाहीत. त्यांचे हात कलम केले जातील. अशा पद्धतीची दहशत ही शत्रूच्या मनामध्ये दिलीच पाहिजे आणि म्हणून राज्याची निर्मिती सुरू झाली. कोणीतरी एक शेतकरी वर्षभर राबून आपल्या शेतामध्ये पीक काढतो आणि असेच कुठलीतरी एक टोळधाड येते आणि सरदार येतात आणि सगळंच्या सगळं शेत कापून केलं जातं आणि त्यांना नागवलं जातं, अन्यथा बाटवलं जातं. अशा पद्धतीची धर्मांधता या मातीमध्ये चालणार नाही, असा विचार करून जिजाऊंच्या संस्कारांनी वाढलेल्या शिवाजी महाराजांनी या इथे आपल्यातल्याच काही जणांनी विरोध करून सुद्धा या मातीमध्ये, या हिंदुस्थानच्या मातीमध्ये हिंदू पतपातशाही केली 350 वर्षानंतर. म्हणजे औरंगजेब ज्यावेळेला दिल्लीमध्ये होता आणि तो वेगवेगळ्या गुप्तहेरांकडनं बातम्या घ्यायचा, त्यावेळेला त्यांनी विचारलं. सगळ्यांच्या बातम्या सांगितल्यानंतर त्यांनी विचारलं, महाराष्ट्रामध्ये सिवा की क्या खबर है? तर जाफर खान म्हणून जो त्याचा वजीर होता, त्याने असं सांगितलं, की "अहो, तो तर काय-काय नौटंकी करतायत बघा" म्हणे. "रायगडावरती स्वतःला 4 बम्मन बोलवले आणि राज्याभिषेक करून घेतला आणि सिंहासनावर बसलेला आहे. असे जर राजे व्हायला लागले, तर मग आलमपणा वगैरे." तो बोलत असताना त्याचं औरंगजेबाकडे लक्षच नव्हतं. आणि ज्यावेळेला त्यांनी औरंगजेबाकडे पाहिलं, त्यावेळेला औरंगजेबाच्या हातातील जपाची माळ पहिल्यांदा खाली पडलेली त्यांनी बघितली आणि थरथर त्या हाताने तो उचलत होता आणि त्याला कळलं, की बादशाह आलमपणा भयंकर संतापलेला आहे. त्याला बोलवत नाहीये आणि त्यांनी म्हटलं, "माझ्याकडनं काही गुस्ताखी झाली का? चूक झाली का?" तर त्यावेळेला औरंगजेब म्हणला, की "तुम्हाला हेच कळत नाहीये. तुम्ही त्याची टवाळी करताय, की त्यांनी तिथं राज्याभिषेक करून घेतलाय. तुम्हाला एक लक्षात येत नाहीये, की त्यांनी एक सिंहासन प्रस्थापित केलेलं आहे." पुन्हा एकदा, की मंदिर हे फक्त वास्तू नाहीये, माणसांच्या मनामनामध्ये राम जागृत झाला. तसंच आहे, की माझा राजा, ही भूमी माझी आहे, हे राज्य माझं आहे. आम्ही परकीय राज्यकर्त्यांना, आक्रमणकर्त्यांना हटवून ठेवलेलं आहे आणि शिवाजी राजा हा आमचा राजा आणि रायगड ही आमची राजधानी. हे तिथल्या जनतेच्या मनामनामध्ये प्रस्थापित केलं हे तुम्हाला कळतच नाहीये. उद्या हे भारतभर पसरणार आहे आणि त्याची भविष्यवाणी खरी ठरली. स्वतः औरंगजेबाला हे भोगावं लागलं. औरंगजेब 27 वर्ष महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालण्यासाठी आला होता. 5 लाखाची फौज घेऊन आला होता. दिल्लीचा सगळा खजिना त्यांनी या मोहिमेसाठी आणलेला होता. 27 वर्षामध्ये काही किल्ले पदरात पाडून घेण्याव्यतिरिक्त काहीही घडलं नाही आणि स्वतः औरंगाबादच्या जवळ 3.5 फूट, 4.5 फुटाच्या कबरीमध्ये बंदिस्त झाला. त्याला परत त्याच्या गावी, त्याच्या दिल्लीला, त्याच्या राजधानीतही जाता आलं नाही. कशामुळे झालंय? हे शिव आणि शंभूच्या पराक्रमामुळे झालं. शिव आणि शंभूनी, संभाजी महाराजांनी आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जे संस्कार इथल्या जनमानसावर केले, माणसांवर केले, हा कणा कधी वाकणार नाही. वाकेल तेव्हा नमस्कारासाठी वाकेल आणि आमच्या आदराच्या ठिकाणीच वाकेल आणि या राष्ट्रासाठीच वाकेल. हे संस्कार शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांनी दिले. शिवाजी महाराजांनी संभाजी महाराजांना दिल्यानंतर काल संभाजी महाराजांचा बलिदान दिन. संभाजी महाराजांवरची ज्या वेळेला मालिका आपण बघत असतो, त्यावेळेला त्यांच्या बलिदानाबद्दल सुद्धा आपल्याला सीन्स लपवावे लागतात. हे राजकारण. काश्मीर फाईल्स नावाचा सिनेमा आल्यानंतर त्यातली जी क्रूरता होती, त्याच्यातली जी हिंसा होती, ती का उगीचच दाखवली असे राजकीय नेते ज्यावेळेला म्हणतात, हे राजकारण का दाखवायचं नाही? त्याच्यामुळे कुणाच्याही मनामध्ये सूड येणार नाहीये. पण माझ्या राजांनी स्वधर्मासाठी कशा पद्धतीने बलिदान दिलेलं आहे आणि त्याचे कसे विपरीत परिणाम झाले. औरंगजेबाने ज्यावेळेला कोकणामध्ये संभाजी महाराजांना पकडलं आणि बहादूरगडाकडे पेडगावच्या बाजूला जेव्हा नेलं, त्यावेळेला त्याला असं वाटलं, की यांची आपण जेवढी जास्त विटंबना करू, तेवढे जास्त इथली जनता, इथले सरदार, शिपाई हे घाबरून जातील, की आपल्यालाही जर अटक झाली तर आपली पण अशीच विटंबना होईल. ज्या छत्रपती संभाजी महाराजांच्या मस्तकावरती सप्तसिंधूंचं पाणी देऊन जलाभिषेक करून त्यांना अभिषिक्त केलेलं होतं,
त्या छत्रपती संभाजी महाराजांच्या डोक्यावर विदूषकाची टोपी अडकवली, लाकडाची. उंटावरती त्यांना बांधलं आणि त्यांच्याबरोबर कवी कुलेशांना. उंटावरती बांधलं, त्यांच्या हातात लगाम नाही, त्यांचे दोन्ही हात आणि पाय बांधून ठेवलेले होते. आणि ते उंट त्या छावणीमधनं फिरवत असताना त्यांची टवाळी करत असायचे हे सैनिक, मुघल सैनिक. त्यांचा तोल जायचा, तोल गेल्यावरती ते पडायचे, मग स्वतःच्याच ताकदीने पुन्हा यायचे. अशा पद्धतीची 2 दिवस धिंड काढली गेली. तू तुझा खजिना कुठं लपवलायस ते सांग. संभाजी महाराजांनी एक शब्दही हे केलेलं नव्हतं, ते बोलायचेच नाही. मग आता हे बोलतच नाहीये, याची जबान काय कामाची आहे, म्हणून जीभ काढायला लावली. छावामध्ये अतिशय, छावा नावाच्या कादंबरीत त्याचं वर्णन आहे. सांडशी असते ना, सांडशी, ती सांडशी तोंडामध्ये घालून अशी हे करून ती जीभ अख्खी बाहेर काढलेली होती. आणि या सगळ्याचे प्रयोग पहिल्यांदा या कवी कुलेशावर करा, म्हणजे घाबरून जाऊन कदाचित हा शंभू हे करेल, अशा पद्धतीने आधी प्रत्येक गोष्ट त्या कवी कुलेशांवरती केली आणि मग संभाजी महाराजांवरती केली. आणि नंतर त्यांचे डोळे काढले गेले. इतकी शरीराची विटंबना केल्यानंतरही संभाजी महाराजांनी एक शब्द, एक हुंकार, वेदनेचा एक हुंकार तोंडातून काढला नाही. कारण त्यांच्या उरामध्ये, अरे मी छत्रपती शिवाजी महाराज, माझ्या आबासाहेबांचा मुलगा आहे, मरणालाही सामोरं जाईन, तो इतक्याच धैर्याने जाईन, अशा पद्धतीने मृत्यूला ते सामोरे गेलेले होते. हा इतिहास दाखवण्याचं धैर्यही आपल्या इथल्या चित्रपटकर्त्यांमध्ये आणि याच्यामध्ये नाही. माझं म्हणणं, आज ज्यावेळेला मी हे सगळं सांगत असतो, संताप औरंगजेबाचा आलाच पाहिजे ना. इथं आता असाही इतिहास प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला, की औरंगजेब हा सुफी संत होता. औरंगजेब जर सुफी संत असेल तर मग सुफी औरंगजेब होते असं म्हटलं पाहिजे. म्हणजे सुफींचा जो इतिहास आपल्याला सांगितला जातो तोही चुकीचा आहे. कारण अशा पद्धतीने काशी विश्वेश्वराचा पूर्ण मंदिराचा विध्वंस करणारा राजा सुफी संत कसा काय असू शकतो? तर औरंगजेबाचा तो गैरसमज हा त्याला पुढे 27 वर्ष भोगावा लागला, की जर आपण यांच्या बादशहाची, यांच्या राजाची, यांच्या छत्रपतीची विटंबना करून यांना यांना देहदंड दिला तर इथले सगळेजण घाबरून जातील. तसं झालं नाही. घराघरात छत्रपती संभाजी महाराज जन्माला आले. शिपायातल्या साधा शिपाई, धारकरी असेल, त्या प्रत्येकाच्या उरामध्ये हा संताप, की माझ्या राजाला अशा पद्धतीने मारलेलं आहे, यांना इथं टिकूनच देणार नाही. इथल्या गवताचं पात तलवार झाली हे लक्षात ठेवा. आणि 27 वर्ष इथल्या जनतेने संघर्ष केला, तो हिंदू पातशाहीसाठी केला. हा संघर्षाचा इतिहास आहे. 27 वर्षानंतर सुद्धा मुघलांना महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांच्या राज्यामधला एक किल्ला आणि मी काय म्हणतो जमिनीचा एक तुकडा स्वतःबरोबर नेता आला नाही. तो इथंच सोडून जावं लागलं. आणि त्याच्यानंतर मराठेशाहीनी अटकेपार झेंडे फडकवले. का फडकवले? उरामध्ये शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा इतिहास जागृत ठेवला म्हणून फडकवले. इतिहास हा त्यासाठी आपल्याला अभ्यासायचा असतो. इतिहास हा त्यासाठी स्मरण करायचा असतो. आणि तसाच्या तसा वास्तव इतिहास आपल्यासमोर येण्याची गरज असते. तुमचा इतिहास म्हणजे पराभूतांचा इतिहास आहे, शरणागतांचा इतिहास आहे. तुमच्यातल्या भांडणामुळे तिथे इंग्रज प्रस्थापित झाले असं झालेलं नाहीये. शेवटचा जो किल्ला लढला गेला, शनिवारवाडा लढला गेला, तो ब्रिटिशांनी तो पूर्ण उतरेस्तोवर त्यांनी ठरवलं होतं, मराठेशाही पूर्ण संपल्याशिवाय इथे आपलं राज्य प्रस्थापित होणार नाही. आणि त्यानंतर सुद्धा जिथे कुठे संघर्ष निर्माण झाला तो पहिला महाराष्ट्रातल्या मराठी माणसांनीच केला हे लक्षात ठेवा. मग ते उमाजी नाईक असतील, रंगो बापूजी गुप्ते असतील. रंगो बापूजी गुप्ते हे कोणाला माहीतच नाहीये. प्रतापसिंह भोसले नावाचे जे आपले शेवटचे छत्रपती होते, शेवटचे म्हणजे त्यावेळेला ब्रिटिशांनी हरवलेले, त्यांचे हे वकील. प्रतापसिंहांनी त्यांना असं सांगितलं की तुम्ही लंडनमध्ये जा आणि तिथं आपलं गाऱ्हाणं गा. इंग्रजीचा काय म्हणतो आपण, इंग्रजी भाषेच्या बाबतीत काही तोंड ओळख सुद्धा नाही असे रंगो बापूजी गुप्ते लंडनला गेले, इंग्रजी भाषा शिकले आणि तिथल्या पार्लमेंटमध्ये त्यांनी इथे ईस्ट इंडिया कंपनी कशा पद्धतीने राज्य करते आणि कशा पद्धतीने आम्हाला इथे संघर्ष करावा लागतोय, आमच्यावर कशा पद्धतीने अन्याय होतोय, आम्हाला कशा पद्धतीने लुटलं जातंय हे त्या पार्लमेंटमध्ये सांगितलं. आणि पुढे 12 वर्ष ते लंडनमध्ये होते. हाईड पार्क नावाचा जो एक हे आहे तिथं लंडनमध्ये, हाईड पार्क नावाचा एक एरिया आहे, तिथे तुम्हाला अशा पद्धतीने उभं राहून तुमच्या मनात काय असेल ते बिनधास्तपणे मांडता येतं. 4 लोक ऐकतात, कधी 100 असतात, कधी 400. त्या हाईड पार्क मध्ये भाषण करणारा पहिला मराठी माणूस कोण होता, तर हे रंगो बापूजी गुप्ते होते, की ज्यांनी तिथे ब्रिटिशांचेच वाभाडे काढले. हे कुणाला माहीतच नाही.
उमाजी नायकांनी छत्रपतींच्या नावाने सरदारकी आपल्याला मिळालेली आहे आणि आपण आता स्वतंत्र राज्य म्हणून हा भाग घोषित करतो, अशा पद्धतीने फतवे काढलेले होते. त्यांना सगळ्यांसमोर पुण्यामध्ये मामलेदार कचेरीच्या समोर फाशी दिली होती. ते फासावर लटकत असताना ते ज्या पद्धतीने तडफडत होते ते बघायला लावलं होतं लोकांना. आणि हे सांगतात की आम्ही कधी अशा पद्धतीने क्रौर्यपूर्ण वागलो नाही. असं झालेलं नाही. वासुदेव बळवंत फडके असतील, चापेकर असतील, टिळक असतील, या सगळ्यांनी संघर्षच केला आहे लक्षात ठेवा. आणि त्यांचा इतिहास जाणून घेणं, त्यांचा इतिहास तुमच्यापासून दडवून ठेवला. आपल्याकडे काय वासुदेव बळवंत फडके इतिहासामध्ये 4 मार्काला, लोकमान्य टिळक इतिहासाच्या अभ्यासामध्ये 10 मार्काला. सावरकर तर घेतात की नाहीत कुणास ठाऊक. आणि सावरकरांच्या बाबतीत काय माहिती आपल्याला, फक्त त्यांची मार्सेलिसची उडी, त्याच्यातही आता लोक असं म्हणायला लागले पळून जाण्यासाठी उडी मारलेली होती. तसं झालेलं नाहीये. सावरकर, सावरकरांचे दोन्ही भावंड, सावरकरांचं संपूर्ण कुटुंब, एक अख्खं कुटुंबच्या कुटुंब राष्ट्रासाठी किती समर्पित असतं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सावरकर. परंतु आम्हाला काय इतिहास शिकवला 1947 नंतर, दे दी तुम्हें आजादी बिना खड्ग बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. असं झालेलं नाही. ते पलीकडच्या बाजूचे जे तिन्ही चारी फोटो आहेत ते बिना खड्ग बिना ढाल लढले का? बिना खड्ग बिना ढाल असं मिळत नाही. भीक मागून स्वातंत्र्य मिळत नाही, स्वराज्य मिळत नाही, अर्ज विनंत्या करून स्वातंत्र्य मिळत नाही. हा संघर्षाचाच इतिहास आहे आणि तो अत्यंत अभिमानपूर्वक आपण आपल्या खांद्यावरनं मिरवला पाहिजे. इतका चांगला संघर्षाचा इतिहास आहे आणि विजयाचा इतिहास आहे. सुभाषचंद्र बोसांच्या बाबतीत असं आहे की ज्या म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी, भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी 1950 का 51ला बीबीसीला दिलेल्या मुलाखतीत त्यांना जेव्हा विचारलं गेलं, स्वातंत्र्य तुम्हाला कोणामुळे मिळालं? तर त्यांनी विनाविलंब असं सांगितलं होतं की सुभाषचंद्र बोसांच्या आझाद हिंद फौजेमुळे आम्हाला दिलं. ब्रिटिशांनी हा देश सोडला कारण आझाद हिंद फौजेचं जे आंदोलन उभं राहिलं, ज्या पद्धतीने त्यांनी आमच्यावरती ईस्ट इंडियामधनं म्हणजे पूर्वेकडून आक्रमण करायला सुरुवात केलेली होती, त्यावेळेला ब्रिटिशांचं असं लक्षात आलं की ज्या सैनिकांच्या निष्ठांच्या जोरावरती आपण इथल्या नागरिकांना दाबून ठेवलेलं आहे, या देशावर राज्य करत आहोत, त्या सैनिकांच्या निष्ठा जर अशा पद्धतीने आझाद हिंद फौज निर्माण झाली तर कधीही बदलू शकतील. या देशासाठी ते सैनिक आपल्यावरतीच बंदूक रोखू शकतील. हे जेव्हा त्यांना कळलं त्यावेळेला त्यांनी भारत सोडलेला आहे. तो बिना खड्ग बिना ढाल सोडलेला नाहीये. आझाद हिंद फौजेच्या बलिदानामुळे, आझाद हिंद फौजेच्या संकल्पनेमुळे सुभाष बाबू असं काही करू शकतील आणि अशा पद्धतीने एक सेना उभी राहील असा विश्वासच नव्हता. आणि त्यावेळेला नंतर स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान झालेल्यांनी काय वक्तव्य केलेलं होतं, हे मी मुद्दाम सांगतोय, याच्यामध्ये राजकारण नाहीये. त्यावेळेला त्यांनी असं वक्तव्य केलं होतं की असं कोणी भारतावर आक्रमण करेल तर भारतामधून नागरिकांची सेना घेऊन मी त्यांच्या प्रतिकारासाठी त्यांच्या सामोरा जाईल. एतद्देशीय. सुभाषचंद्र बोसांनीच्या आझाद हिंद फौजेच्या विरुद्ध नेहरूंची फौज लढणार, काँग्रेसची फौज लढणार. हा कुठला नॅरेटिव्ह आहे, हा कुठला विमर्श आहे की अशा पद्धतीने, आणि कशासाठी? कारण तेव्हाही सुभाषचंद्र बोसांनी सांगितलेलं होतं की एकदा भारत स्वतंत्र झाल्यानंतर इथं निवडणुका होतील आणि लोकशाही पद्धतीनेच इथं सरकार स्थापित होईल. कुठल्याही क्रांतिकारकांनी, भगतसिंगांपासून सावरकरांपासून सुभाषचंद्र बोसांपर्यंत कुठल्याही क्रांतिकारकांनी असं म्हटलेलं नाही की इथं आम्ही राज्य करू, जो कोणी सत्ताधारी जो जिंकेल तो सत्ताधारी होईल. सगळ्यांनीच हे सांगितलेलं होतं. वासुदेव बळवंत फडक्यांनी सुद्धा हे सांगितलेलं होतं की इथे लोकशाही पद्धतीने सरकार स्थापन होईल. मग तुम्हाला कसली भीती होती? कशासाठी हा इतिहास, ही इतिहासातली सोनेरी पानं आमच्यापासून लपवून ठेवली? अक्षरशः ज्या वेळेला कोलूची शिक्षा व्हायची सावरकरांची, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. सावरकरांनीच त्यांच्या जन्मठेप नावाच्या पुस्तकात लिहून ठेवलेलं आहे. हे सांगायचं कारण काय काय हे स्वातंत्र्य मिळण्यासाठी, ज्याचं 75वं वर्ष आपण आता साजरं करतो आहोत, हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी या लोकांनी काय काय भोगलेलं आहे हो. ते असं सांगायचे, कोलूचा दांडा फिरवत असताना त्या दांड्यामध्ये ते नारळाच्या करवंट्या ज्या वेळेला पिसल्या जायच्या, त्यात जो कर कर आवाज यायचा तसाच आमच्या हाडांमधनही आवाज येत होता. ज्यावेळेला एक एक थेंब तेलाचा खालच्या बादलीत पडत होता त्यावेळेला आमच्या गुदद्वारामधून, कानातून, नाकातून रक्ताचे थेंब पडत असायचे जमिनीवरती आणि त्या रक्ताच्या थेंबांवरनं आणि घामावरनं आमचे पाय सटासट सटकायचे. परंतु बैलाप्रमाणे कोलू ओढावा लागायचा.
या एका एवढ्या प्रसंगाच्या या कथनामध्येच आपल्याला जाणवतं, की त्यावेळेला क्रांतिकारकांनी काय-काय भोगलेलं असेल. आणि हे कशासाठी भोगलेलं होतं? त्यांना काय पगार मिळणार होते? आता त्यांच्या पेन्शनवरती सुद्धा काही जण हे करतात. सावरकर पेन्शन घेत होते. सावरकर हे एक राजकीय नेता होते हे लक्षात ठेवा. सुभाषचंद्र बोस एक राजकीय नेते होते. सावरकर त्यांच्या न्याय्य हक्कासाठी जे न्यायालयामध्ये विनंती अर्ज करायचे त्याला हे लोक माफी पत्र म्हणतात. पुन्हा एकदा इतिहास ट्विस्ट करून आपल्याकडे येतोय हे लक्षात ठेवा. सावरकर नेहमीच म्हणायचे, मला तुम्ही कैदी केलेलं आहे, आरोपी केलेलं आहे. मला जामीन मिळणं, मला सुटका करून घेणं, तुमच्याच कायद्यामधनं मला सूट मिळणं, हे माझं कर्तव्य आहे. त्यासाठी मी विनंती अर्ज करतो आहे. मी माफी नाही मागत आहे." आणि 50 वर्ष शिक्षेचा बिल्ला गळ्यामध्ये होता. त्यांना कधीही ब्रिटिशांनी माफी दिली नाही. सेल्युलर जेलमध्ये अनन्वित अत्याचार, हाल अपेष्टा भोगत असताना 12 वर्ष, 11 वर्ष सावरकरांना कुठल्याही शिक्षेमध्ये कधीही सूट मिळत नव्हती हे लक्षात ठेवा. शेवटी त्यांनी इकडनं ज्यावेळेला जनमानसाचा रेटा एवढा वाढला आणि एकूणच राजबंद्यांना ज्या पद्धतीने तिकडे वागवत आहे ते कळलं, त्यावेळेला ब्रिटिशांनी काही अटींवरती त्यांना रत्नागिरीमध्ये स्थानबद्ध करून ठेवलेलं होतं आणि तिथेही सावरकर शेवटपर्यंत कार्य करत होते. हे आशांचे ही खरी इतिहासातली झळाळती पानं आहेत असं मला वाटतं. सोनेरी आर्य चाणक्य असतील, पाणिनी असतील, भीष्म असतील, त्याच्यानंतर सोमनाथासाठी लढलेला प्रत्येक जण, बलिदान दिलेला प्रत्येक जण हा आपल्यासाठी इतिहासाचं सोनेरी पान आहे. आज ज्यावेळेला उगवत्या सूर्याला साक्षीला ठेवून आपण विचारांची ही गुढी वरपर्यंत नेलेली आहे, त्या विचारांच्या गुढीमध्ये अशा इतिहासाचं वारंवार स्मरण करणं, हे इतिहासाचं पवित्र गाठोडं आपल्या खांद्यावरून पुढच्या पिढीपर्यंत नेणं, त्यासाठी स्वतः अभ्यास करणं, जो आता अगदी सहज उपलब्ध आहे. इतिहासाच्याही 2 बाजू असतात. आपल्याला कुठली बाजू कळलेली आणि दुसरी बाजू काय आहे, याच्याबद्दल वारंवार स्मरण करणं आणि ते पुढच्या पिढीपर्यंत नेणं, हे मला असं वाटतं, की नववर्षाच्या निमित्ताने आपण घेतलेला ध्यास आणि ध्येय असावं असं मला वाटतं, की माझा इतिहास, माझी उज्ज्वल परंपरा, हिंदुस्थानची उज्ज्वल परंपरा ही पुढच्या पिढीपर्यंत गेली पाहिजे. म्हणजे त्या इतिहासामधलं एक झळाळतं पान आज ज्यांची जयंती आहे, जन्मदिवस आहे, आद्य सरसंघचालक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांना नमन करून सांगतो, की त्यावेळची परिस्थिती अशी होती, की हिंदू ही शिवी वाटावी अशा पद्धतीने 1925 चा काळ मी तुम्हाला सांगतोय, की हिंदुत्व याच्याबद्दल कधीही कुठलंही म्हणजे त्याची हेटाळणीच व्हायची. त्यावेळेला नागपुरामध्ये डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार हे व्यक्तिमत्व असं उभं राहिलं आणि त्यांनी सांगितलं, "होय, मी डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार आणि मी हिंदू आहे आणि याचा मला अभिमान आहे." हा उद्घोष 1925 साली झालेला होता हे लक्षात ठेवा. आणि ते झळाळतं पानच आहे. ते झळाळतं पान यासाठी आहे, की त्यांनी निर्माण केलेली संघटना, त्यांनी निर्माण केलेला विचार प्रवाह, त्यांनी संस्कारित केलेली संघटना आणि हजारो लाखो स्वयंसेवक कार्यरत झाले आणि आज आपण अत्यंत अभिमानाने हिंदूंचा नववर्ष दिन साजरा करतो आणि एकमेकांना शुभेच्छा देतो. नाहीतर आपल्यावरचे संस्कार 31 डिसेंबरचे आहेत. आपल्यावर जे वर्षानुवर्ष संस्कार झाले ते 31 डिसेंबरचे आणि 31 डिसेंबरच्या पार्ट्यांचे. गोव्याला ते नवीन नाहीत असं मला वाटतं. पण इथे म्हापशामध्ये आणि म्हापशाचे उदाहरण घेऊन अनेक ठिकाणी नववर्षाच्या निमित्ताने अशा शोभायात्रा निघतात. माणसं सकाळी उठून एकमेकांना अशा पद्धतीने शुभेच्छा देतात. हे संस्कार 1925 साली त्याचं बीजारोपण झालंय लक्षात ठेवा, ज्याचा वृक्ष आज आपण बघत आहोत. तेही आपल्या इतिहासामधलं झळाळतं सोनेरी पान आहे. माझ्या समारोपाकडे येताना मी आज एवढंच सांगणार आहे, की इतिहास हा कथनापुरता आणि स्मरणरंजनापुरता नाही. काश्मीर फाईल्सनी आपल्या सगळ्यांना हादरवून टाकलेलं आहे, हलवून सोडलेलं आहे. ज्यांनी कोणी बघितला नसेल त्यांनी तो सिनेमा जरूर बघा आणि ज्यांनी बघितला असेल त्यांनी अनेकांना, ज्यांनी बघितला नाही त्यांना पुन्हा पुन्हा सांगा की तो बघा. तो कुठल्याही राजकारणासाठी नाहीये. तो सिनेमा बघून ज्यावेळेला मी बाहेर आलो त्यावेळेला मी माझ्यावरती चिडलेलो होतो. चिडलो यासाठी होतो, की अरे याच देशातले, याच मातीतले माझ्यासारखेच हाडामासाचे असलेले काश्मीरी पंडित 30 वर्षापूर्वी काहीतरी भोगत होतं, ते आमच्यापर्यंत आलंच नाही. आम्ही सुशेगात होतो. 30 वर्ष आम्हाला काही जाणवलंच नाही, की अशा पद्धतीने एक नरसंहार झालाय, जेनोसाईड झालेला आहे.
आणि हे 7वं जेनोसाइड होतं. काश्मीरी पंडितांचं जे झालं 1990 साली ते 7वं जेनोसाइड होतं. 7वा वंशसंहार होता हे लक्षात ठेवा. त्याच्या आधी सातत्याने त्यांच्यावरती होत गेलेलं होतं. काश्मीर हे ज्ञानाचं उगमस्थान होतं. शंकराचार्यांनी तिथं तपश्चर्या केलेली होती. कश्यप ऋषींनी काश्मीरची भूमी निर्माण केलेली होती. पंचतंत्र तिथं लिहिलं गेलेलं होतं. भरत मुनींनी जे नाट्यशास्त्र लिहिलं ते तिथं लिहिलेलं होतं. अशा पद्धतीने ज्ञानाची ही भूमी असलेली ही तहस-नहस करायची हे ठरवूनच आलं ते. जसं तुमच्या मनातनच तुमच्या इतिहासाबद्दलची हे नष्ट करून टाकायची, तसंच काश्मीरच्या बाबतीत झालेलं होतं, की ही ज्ञानाची भूमी आहे, ही सपाट केली पाहिजे, ही रक्तरंजित केली पाहिजे. अशा पद्धतीने एक व्यापक कट असल्याप्रमाणे सातत्याने इतिहासाचे अनेक घाले त्याच्यावरती घातले गेले. काश्मीर फाईल हा त्यासाठी महत्वाचा आहे, की दुसरी बाजू कळली. आता विरोधक बोलायला लागलेत, एवढी हिंसा दाखवायची काय गरज होती? हे काय करायचं गरज होती? त्या हिंसेने कुणी पेटून उठून लगेच हिंसा करायला जाणार नाहीये. पण ती हिंसा तुमच्या उरामध्ये सलत राहणार आहे, की माझ्यासारखाच एक देशबांधव अर्ध्या रात्री घर-दार टाकून म्हणजे मी कंपॅरिझन करत होतो माझी स्वतःची, की अशी दारावर टकटक झाली आणि आत्ताच्या आत्ता सोडा म्हणलं तर माझी काय अवस्था होईल? माझ्या कुटुंबियांची काय अवस्था होईल? त्या यानी मी माझ्यावर संतापलेलो होतो, की आम्ही त्याच्याबद्दल सहानुभूतीचे सुद्धा 2 शब्द उच्चारले नाहीत गेल्या 30 वर्षात. हे कळलं आणि आपण खडबडून जागे झालेलो. एक वेगळा नॅरेटिव्ह म्हणजे काश्मीर फाईल हा नुसता सिनेमा आणि करमणूक नाही, तर ती एक चळवळ सुरू झाली असं मला वाटतं. अशा पद्धतीच्या आता गोवा फाईल्स येतील. 60वं वर्ष आपण साजर करतोय गोवा मुक्तीचं. आपल्याकडे एका वेगळ्या नॅरेटिव्हनी गोवा मुक्ती कशी झाली हे पण सांगितलं जाईल. पण मोहनजी रानडे विसरता कामा नये असं मला वाटतं, की गोव्यासाठी त्यांनी काय केलेलं होतं हे विसरता कामा नये. इतिहासाचे हे नवे विमर्श सुद्धा लोकांपुढे आले पाहिजेत. इतिहासाची ही नवी बाजू सुद्धा आली पाहिजे असं मला वाटतं. या नववर्षाच्या दिनानिमित्त मी एवढीच अपेक्षा व्यक्त करतो, की माझ्याप्रमाणेच इतिहासाच्या रंजनामध्ये आपण आनंद न मानता इतिहास जसाच्या तसा, इतिहासाची दुसरी बाजू सुद्धा, इतिहासाचं दुसरं नॅरेटिव्ह सुद्धा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं मिशन आपण घेतलं पाहिजे असं मला वाटतं. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना नववर्षाच्या कोटी कोटी शुभेच्छा देऊन मी माझ्या बोलण्याला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद.